व्हिडिओ काढ म्हणते. दोन मोठी आहे चिखलात. हा हे तिथं आहे सुलेमानी. तर मी काढतो बाहेर कसा दिसतो. हे मी पकडला सांगितलं. मी पकडला. टाक ना ते आता. सोड. बस बस बस. काय पण बोलतो. तर नमस्कार मित्रांनो, क्वालिटी कोकण या यूट्यूब चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये मी देवा भागडे स्वागत करतो. शुभम आहे, जिगू आहे आणि प्रतीक. प्रतीक वाह बिल्डर. तर आता आम्ही जातो चंडीचे खेकडे पकडायला. का 4 जण जाऊ खाली चामा टाकावं जातोय. तर मित्रांनो आता धर्माशी आला. काय बघतेस काय? माझा काय व्हिडिओ आहे. हे शोधा माहिती आहे ना, आपण इथनं बोंडाना गेलो. कधी बोंडाना आपण गेलो श्रवण नाही काय पुढे गेला आपल्याला हात मारत मारत. हो मला पण नाही माहिती रे. तिथे हे बा असेल. इकडनं रस्ता असेल काय? कुठं आहे? कोण गा? टालिया टाल्या बापसान ठेवला नाही टाल्या इथं. हा कोण काय नाही रे, हा टालिया आहे. साल खाते कोण रे ते? असा धर रे, छत्री धर, छत्री धर. साल खाते. कुठं आहे ते? कुठला रे आहे? हा बघ साल खाते मधी मधी नाही टालिया वाटत. एवढा जब दगड मारून बघ. नको एक मास 2-3 मास. तर मित्रांनो खाली भोकरीवर आलो. पाऊस पण येता येता रिमझिम रिमझिम पडतोय. आता जातो खाली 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 डायरेक्ट. आता तुम्हाला दाखवता कुठे जाता ते. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप नका करू. चला तुम्ही. तर मित्रांनो रोडवर आलो. तर मित्रांनो देवाची सासरवाडी आली, सावरी गाव. थापा मारायच्या काय पण. मित्रांनो दिप्याची बॅटरी आणली हो. हात मारतात बघ बोलवतात. माझा देवी आला, माझा देवी आला. अगो गो कोण तो माझा देवी आला गो. मित्रांनो आता पाण्याशी आला. हे डुकराची खली. जिगूती येते इथं उकराय. मित्रांनो पाणी बघा वाजताय. या होलटीनी वरती जाणार आहोत आम्ही. आता इथं वाईस बसू. थोडे रात्र झाली ना का इथनं सुरुवात करू वरती जायला. अजून अजून हे नारळ काढेल कोण? तर मित्रांनो ह्याच्यात म्हशी पोहतात बघा. ह्याच्यात म्हशी पोहतात. कुठं किरवा आलाय काय बाहेर? चढणीच्या या मोरींवर चढला असेल मग. कुठेतरी असेल एखादा किंवा बाहेर. सगळ्यातनं जात आहे. सगळ्याच जाणार. मासात काय गालाला फसवतं. मला इथून मंडणगडातून बोलवलं ना पोरांनी. कुणी? आम्ही थोडी बोलाय, मुंबईवरनं आलायस. पाईप कुठं नेलं? काय हा पाईप कुठे नेलं नाही? मित्रांनो बघा प्रत्येकदा किरवी शोधताय. जिगू इथं बसलाय आता. मच्छर कुठे गेलं? देव्यान आणला नाही. मच्छर बघ काय चावता येत.
तुमच्या पोहच्यावर फटका द्या म्हणजे फटका किरवा ना भाटरोली बिट्रोली भेटायची वरती रोडला थोडी भाटरोली. या देवाला अका जिता गार्डन जिता हा एवढंच आम्हाला किरवा कुठे दाखव. किरवा पकडा भिया बियाला असते हा मच्छर चावता येत. कालोख तरी हो मच्छर नाही चावणार. खाजवा का मित्रांनो बघा किरवी शोधतायत. अजून कालोख नाही झाला त्यांना सांगताय कालोख नाही झाला तरी किरवी शोधतायत. तर मित्रांनो देवाला किरवा भेटलाय. पहिलीच भवानी. बॅटरी मारू नको त्याच्यावर. तुझ्या गल्यात पिशवी आहे माझ्याकडे कुठे आहे. गलत बोलताय. दे बॅटरी दे बॅटरी दे. ते मित्रांनो किरवा बघा तिथं आहे. मोठ्यातला होता. गेला काय रे. थांब थांब ये इकडे बसू. मच्छर पण चावतायत. अजून एकदा हा बघ एक बारका. बघा मित्रांनो देवाला दुसरी भवानी लागली. तिथे बॅटरी मार. पिशवी खोल. तर मित्रांनो जिगूला पण भेटला एक. भेटला ना रे. मग स्वतः तेव्हा बोलताय. तर मित्रांनो प्रतीकदाला भेटला एक ताकव रे. चावला शेमन भरला. सोबत येव्या बारका आहेत रे. मच्छर चावतायत. जिगूला भेटलाय मोठ्या. पकडलीस काय दाखव. देवायला पण एवढाच भेटला ना. प्रतीकदाय पिशवीवाला. भेटला काय बारकाचा आहे. मग अशी एवढ्याला सोडली ना. देव्याला भेटला. दाखव. काय मित्रांनो साफ आहे. कुठं आहे तिथं गेला. चल तर हा बघा. आपण एवढ्या पाय कोण फक्त बॅटरी दाखव. भेटला. उलट उलट कुठं आहे.
देव्या का 2 किरवी आहेत. धर बॅटरी द्या. जिगूला भेटला. मोठा आहे वाटतं. 2 आहेत. मला वाटलं मोठा आहे. दिल्या सोड पहिले पिल्ल्या सोड. चावला घे. अरे घे घे डायरेक्ट घे तू नको थांब. हे डायरेक्ट पिशवीत सोडल तो. सोड. अरे पिशवीत सोडल तो. तू दिला सोड हा पकड पकड. भेटला काय? भेटला काय? टाक. दाखव देव्या. जिगू इकडं बघ. सोबत आहे जिगू. केवढा आहे बघ. बॅटरी ते. भेटला काय? हे देव्या सोबत. मोठा इथला. हा तिथला भेटल. तिथला बघड. हो अंगावर पडेल. भेटला काय? चावला मित्रांनो. पिशवी तर डायरेक्ट घे. सोडल तो. देव्या म्हणून बघून बघत चल. इथं बॅटरी भेटला काय आता? मला वाटलं अजून एक डाळ टाकाय बघतात. तर मित्रांनो चांगली भवानी लागताय. कुठे आहे? आता बाजू बघ बॅटरी पकड. मोठ्यातला दाखव जिगू. हा बघा अजून. त्या मित्रांनो जिगूला भेटला. पकड. ये पाय देव. डसला. इथं बघ. काय? आंगड असं वरती केला ना. चुलं
मोठ्यातला सोडलं लावतो. दोन आंगड वर केला नाही. वरती पाहिला. हा मित्र पण असतो लागेल. भेटला भेटला प्रतीकदाला भेटला एक. पिल्ले आहेत. अगं पकड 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 पकड. पकड रे जिगू. पिल्ल्या बघा मित्रांनो. पिशवीत टाक. हाय भेटला का हाताला. मोठ्यातला आहे रे. बाप्या बाप्या. घेतो टाक तो टाक. उतर आलं धबधबा. देव्या वरती जाऊन लय पुढं पुढं जाऊ नको. तिथं बघ. हमारे बैटरी से कुछ नहीं दिखता बाबू. थांब बघू रे. बघ. हा हाय काय काय बोलतो. हाय काय तिकडून जाय. जिगू ये रे. तर मित्रांनो भिंतीवर आ बघा बघा. तो बघा मित्रांनो अंगणा बघा. अरे तोडलाच का. तोडला न काय. अरे मुसवाला पकडला पहिल्यांदा. मुसवाला वाटलं काय. आला आला आय जो इथनं खाली आला. पकडलीस ना रे. मित्रांनो जिगूला भेटलाय. भेटला. मारा. दाखव. हाडवर घालू आत. चावल मला एवढा जवळ घेत असतो. मी किरवी पकडता तेव्हा हा व्हिडिओ चालूच नाही करत. काय 2 किरवी पकडली आहेत मोजून. बघ भेटला भेटला. प्रतीक झाला. दाखव आता दाखव. वर येता येत. छोट्याशा किरव्याला मोठ्या किरव्याला दाखव दाखव. किरवा दाखव. छोटा किरवा दाखव. मेलाय काय रे तो. हा बघा मित्रांनो किरवा बघा. जावल जवळ जवळ जवळ. काय काय रे.
हा काय रे आहे इथं देव्या? हा मेलाय तर बघ मेलाय काय जिताय बघ. मेलाय रे बाबा. उलटा बोला तुला ना राहू दे. चला पुढे चला. जिताय तो उलटा झाला. ते बघ 2. अरे हे भिंतीला बघ. दोघांवर अटॅक. आता कसा चमचमीत. दादाची नजर बघ कडक. पकडलीस काय? डर गया. जाऊ गया तुमको पिल्ल्या सोडला पिल्ल्या सोडला पिल्ल्या सोडला. माझ्या हातावर पडला. दे बॅटरी. भेटला काय रे? मोठा आहे मोठा आहे. चावला म्हणून सोडली का काय? पिल्ली आहेत बघ. दाखव. उशीवाला हिरवी माप चाटलेत. लपत बंद केला. हे झोपली. घे घे. तो हा बघ. अरे मग तोच दिसला. आम्ही काय? अरे पिशवी बघ पिशवी. चांगली नेली आधी. मला वाटला इथे एक पडला असा वाटला. राजाजी पकडा पकडा त्याला. त्याचा अंगडाच नाही एक. हे चांगला टिकला होता. आता ह्यांच्या जड आहे किती. हा बघ. हा बघ. हा बघ इथं इथं इथं. हा बघ. नजर बघ नजर. केकडा वर करता ये. घे ये पिशवीवाल्या. देव्याला भेटला. देव्या इकनं ये इकनं. हाय ना तुझ्याकडे बॅटरी. दाखव रे देव्या. अरे चावल जवळ जवळ नाही. हाय या दगडीत बाई काय? अरे तो मोठा आहे रे दगडीतला. त्या दगडीत ही बाई इथं आला या पायाची इथं. काढ काढ पाणी ते काढ. बारकुंड आहे मारी दे. कुठात कुठं गेला? पाया का किती रे होती? 2 होती बा. इकडे कुठे गे भेटला? लय घासता है तो. पकडलीस? हात लाव कशाला? हा बॅटरी देतस. मग असा कधीपासून उचलायचा तिथं थांबतोय. ह्या मास्क्या कुठनं राहिल्या? केवढूस आहे रे तो? हा ठेव ठेव ठेव. पिशवी सोड. मोठ्यान पकडला ना. सोडला सोडला सोडला. हे बघ तुला बघ तुला काढला ना फार. तुला पहिला मी कधी खालीच बोलला. आता बॉडी काय झाली असेल. पंप. थांब दाखव दाखव. कुठं आहे?
आय ग तुला बघ कसलं काढला नाही. आई आहे बाई आहे बाई आहे. किल्ल्या सोडून झाले. बॅटरी आहे ना. कुठे आहे काय बघ. कुठे आहे रे. आतमध्ये बाय. भेटला हाय ना. उघडू कशी. घे तू घे. हा दे धरून दे. मी कसा बघतो थांब. डावरी आता पकडली असती. हो म्हणून बोलला बघ. देव्यावर भरोसा नाही. कुठं हा काय टका बघतला. अजून फिरव एक बॅटरी. हा जिगू आहे. आता घरी जाता. घरी जाता. ही एक पिशवी आणि ही थोडीशीच अर्ध्यासनच बाहेर पडलो हुलाच्या. हा प्रतीकला काय झालंय काय माहिती. हा बघ हा बघ. त्याच्या बॅटरी नको मारू. वरती वरती मोठा लागला. दोन लागले. हा बघा. हा शुभम डोल्या. तर मित्रांनो आता प्रतीक त्याच्या घराशी आला. सगळा कालो सगळा काला काला दिसता. कालोख झालाय सगळा. परतीचा बंगला. मी जेवढी किरवी असते मी एकट्याने पकडली. मी पकडली तो पण सोडला एक. शूज पण बंद करून गेलेला. शूजची बटन हे लावायला सांगून बांधायचं शूजला. आपला बोजेवाला आला. बोजेवाली शकून त्याला. एवढ्या वाढल्या कशाला. तर बागडी बघा मित्रांनो किती आणलेले आहेत. लयच आहात त्याच्यात. तरी पण लय हा प्रतीक डॅम पकडेला मोठो. टाकू काय टाकू. काढा. फुलं बघ कसं वरती केलं. पेंदे ह्याच्यात टाकू काय. मोठा आणला. हॅलो काय हो सगळं तिकडे एक साईडला असू दे. एक साईडला सोडतायस ना. सोडू बारीक बारीक एकदम अंगड सोड आणि पहिले अर्धीच पिशवी वर म्हणजे व्हायचं. क्या भाई तू काय करतोस. ही मरती सुटली नाही. या बोगदेशी आते उभी लडकी तुझ्या पोलीस सुरी वाहत पण नाही वाटत. तुझा तिकडे जा. अरे आगो पाणी बिनी तापत काय. अरे हया आलं भैया आला त्या दोघाला पण पॅकिंग केले काम. एक बाकी आईच्या बॅग करते. त्यांची भांडा भांड पोरी वती ना आपली. वत तू राहू दे. तो बघ पिल्लू पण आहे. टोकच नाही भेटला मला. सोड याला आधी याला आधी. राबस
हा बघ मोठा काय यार. हे थांबे थांब ओतून खाता ओतून द्या मोठ्याला चेपले हौशेन उचलतायस हौशेन धरलं ना का तुला हौशेन उचलती आंगडं तिकडे टाका सगळं मोठं जेवढं आहे तेवढं मोळ. हा मी पकडला. आम्ही बघा तो दुसरा कुठं आहे हिना जिवंत ठेव हिना जिवंत एकत्र टाक प्रत्येक टाकून ठेव अरे टाक हे मी पकडला सांगितलं मी पकडला. टाक ना ते आता व्हिडिओ काढून इथं दोन मोठी आहे चिखला हात हा हे तिथं आहे सुलेमानी तर मी काढतो भात कसा धुता लावले चिगू वाटणी घालताय. काय बसताय काय माझी कोण आला रे? कोण आहे बघ बरं, आधी विचार बघ रे कोण आहे विचार हॅलो त्यातलं एक मोठं धाक आणि टाक याच्यात टाक ज्याला अंगडच नाही ना एकच अंगडा आहे तो पण नको टाकू अंगडवाले आगे मारा मारी ते बरोबर काय झालं काय नाही तो चुडाच नाही आहे चुडाच आहे त्यांनीच पकडून घ्यायला ते काय लवकर अंगड टाच केलं तसं